ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भातील काही भाग वगळता राज्यात सर्वत्र सरासरीच्या तुलनेत अधिक पावसाचा अंदाज आहे। हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी देशभरातील अंतिम टप्प्यातील पावसाचा अंदाज जाहीर केला आहे। तर शेवटच्या दोन महिन्यांच्या टप्प्यात राज्यात बहुतांश भागात सरासरीच्या तुलनेत अधिक पावसाची शक्यता असली तरी ऑगस्ट मध्ये मात्र राज्यात पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे। ऑगस्ट मध्ये काही भागात पाऊस सरासरी पूर्ण करणार नाही तर दक्षिण कोकणामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील असा दिसून येतो। आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये पावसाचे जे प्रमाण आहे ते कसं राहील याविषयीचा अंदाज जाहीर करण्यात आला आहे। पाहुयात पुढची बातमी। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजभवनवर जाऊन राज्यपाल भगतसिंग कोश्यारींची भेट घेतल्याची माहिती साम टीव्ही न्यूजला सूत्रांनी दिली आहे। तब्बल अर्धा तास या दोघांमध्ये चर्चा झाली आहे, भेट झालेली आहे। तर या भेटीमध्ये कोणत्या विषयांवर चर्चा झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे। आताची ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, उपमुख्यमंत्री फडणवीसांनी राज्यपाल कोश्यारींची भेट घेतलेली आहे आणि तब्बल अर्धा तास या दोघांमध्ये चर्चा झाली।